वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे. त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत. जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत. होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत. त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजय कुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते. कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते. रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटनं अनेक रुग्ण आज सामान्य जीवन जगताना दिसत आहेत, दुर्धर रोगांवरती मात करताना दिसत आहेत आणि अगदी कॅन्सरसारखा दुर्धर आजार किंवा हा मोठा रोगही मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं पूर्णपणे बरा होताना दिसतोय. त्याचे रिझल्ट्सही आपण पाहणार आहोत आणि संपूर्णतः कॅन्सरविषयी आपण चर्चा करणार आहोत. कशा प्रकारचे कॅन्सर आहेत आणि कशा प्रकारे होमिओपॅथी, मॉडर्न होमिओपॅथी त्याच्यावरती उपचार करते आणि कशा प्रकारे त्याचे परिणाम आपल्याला दिसतात, या सगळ्यावरती आपण चर्चा करणार आहोत आणि मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने सर. सर, कार्यक्रमात स्वागत आहे. नमस्कार. नमस्कार. असं मी म्हटलं तसं की आपण कॅन्सरविषयी चर्चा करतोय. मागच्या भागामध्ये आपण जनरल कॅन्सर काय आहे, कशा प्रकारे त्याचं संपूर्ण स्वरूप आहे, लक्षणं काय आहेत, त्याच्यावरती आपली ट्रीटमेंट जी आहे ती कशा प्रकारे घेतला येऊ शकते, या सगळ्याविषयी चर्चा केली आहे. थोडंसं कॅन्सरविषयी आता आपण डिटेलिंग जर का करायचं म्हटलं तर ब्लड कॅन्सर जर का आपण बघितलं तर म्हणजे रक्तातला जो कॅन्सर आहे जो सगळ्यात म्हणजे कॅन्सर्समध्ये त्याचं प्रमाण जे सगळ्यात जास्त आढळून येतं किंवा त्याची मॉर्बिडिटी जी आहे ती सगळ्यात जास्त आहे अशी दिसून येते. तर अशा वेळेला मला तुम्हाला विचारायचं की त्याच्यामधला जर का आपण काही प्रकार बघितले तर त्याविषयी आपण त्या प्रकारांनी कशा प्रकारे सुरुवात करू शकतो? आपण लिम्फोमा याच्यावर सुरुवात करू शकतो. लिम्फोमा इज अ टाइप ऑफ ब्लड कॅन्सर, तर त्याच्यावर आपण बोलू शकतो. लिम्फोमाची केस पण आपल्या समोर आहे. नक्कीच. त्याच्यामध्ये आपण जर का बघितलं की मला तुम्हाला स्पेसिफिकली नॉन हॉपकिन्स लिम्फोमा जो आहे त्याच्यावरती जर का विचारायचं झालं तर त्या प्रकाराविषयी काय सांगाल? तो कशा प्रकारे स्प्रेड होतो किंवा लिम्फोमा जे आहेत ते प्रामुख्याने दोन प्रकारचे लिम्फोमा कन्सिडर केले जातात WHO नुसार. एक म्हणजे हॉजकिन्स लिम्फोमा आणि नॉन हॉजकिन्स लिम्फोमा. ह्या दोन लिम्फोमापैकी जो NHL जो आहे तो मोर डेडली किंवा त्याच्यामुळे जास्त लोक मृत्युमुखी पावतात असं जगभरामध्ये दिसून आलं आहे. लिम्फोमाचं प्रमाण जे आहे ते प्रामुख्याने लहान मुलांमध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसून येतं आपल्याला, पण अडल्टमध्ये पण आहे. आणि हा डेव्हलपिंग कंट्रीपेक्षा डेव्हलप्ड कंट्रीचा डिसीज म्हणून ओळखला जातो लिम्फोमा जो आहे तो. हॉजकिन्स लिम्फोमा आणि नॉन हॉजकिन्स लिम्फोमा ब्लड टेस्टनुसार किंवा बायोप्सीनुसार त्याच्यामध्ये डिफरन्शिएट केला जातो. तर त्यातला जो NHL आहे त्या NHL विषयी आपण आज बोलूया. टोटल लिम्फोमाचे 2012 सालची आकडेवारी आपल्याकडे आहे की 5,66,000 लोकांना जगभरामध्ये हा आजार झाला. त्यापैकी 3,05,000 लोक मृत्युमुखी पडले. म्हणजे जवळपास 60% मॉर्बिडिटी रेट खूप आहे. आणि टोटल कॅन्सर जे आहे त्या टोटल कॅन्सरच्या 3 ते 4% प्रमाण ह्या लिम्फोमाचं आहे. म्हणजे 100 कॅन्सरचे पेशंट असले त्यातले साधारणपणे 3 ते 4 पेशंट हे लिम्फोमाचे आहेत आणि त्यामध्ये NHLचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणामध्ये आहे.
ॲलोपॅथीची कन्व्हेन्शन लाईन ऑफ ट्रीटमेंट जी आहे, कन्व्हेन्शन लाईन ऑफ ट्रीटमेंटमध्ये HL ला चांगली ट्रीटमेंट आहे की त्यामुळे सक्सेस रेट चांगला आहे, मॉर्बिडिटी जास्त काळ टाळता येते, सर्वायवल ते वाढतं पेशंटचं. पण NHL जो आजार आहे नॉन हॉजकिन्स लिम्फोमा ह्याच्यामध्ये ट्रीटमेंटला रिस्पॉन्स फार चांगला नाही असं दिसून येते आपल्याला. पण जर आमच्या ट्रीटमेंटचा विचार केला, मॉडर्न होमिओपॅथीचा जर विचार केला तर HL हॉजकिन्स लिम्फोमा आणि नॉन हॉजकिन्स लिम्फोमा NHL ह्या दोन्हीमध्ये पण आपल्या उपचारानं खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट्स आपण दिलेले आहेत. नक्कीच. जसं तुम्ही म्हणालात की NHL बद्दल आपण बोलतोय, तर त्या अनुषंगाने मला विचारायचं की तुमच्याकडे असा NHLचे पेशंट येतात, त्याच्यामध्ये आपण तसं म्हटलं असं की कन्व्हेन्शनल जी उपचार पद्धती आहे त्याच्यामध्ये केमोथेरपी हा त्याच्यावरचा एकमेव उपचार, केमोथेरपी, काही वेळा रेडिएशन अशा प्रकारे उपचार केले जातात. सर्जरीचा पार्ट त्याच्यामध्ये साधारण सर्जरी पण आहे प्रमाणामध्ये. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी खर्चिकही असतात, वेदना देणारे भयंकर वेदना देणारे असतात. तर अशा वेळेला असे रुग्ण जेव्हा या सगळ्या प्रोसिजर्स करून तुमच्याकडे येतात, या सगळ्या गोष्टी केल्यानंतर सुद्धा त्यांचा आजार परसिस्टंटली जर का राहत असेल, तर मग अशा वेळेला तुम्हाला कुठली आव्हानं असतात मॉडर्न होमिओपॅथीच्या याच्याकडे येत आहेत ते, म्हणजे या उपचार पद्धतीकडे येत आहेत, तर त्या दृष्टिकोनातनं काय सांगाल? एक तर आपली उपचार पद्धती मी सांगितलं की आपलं हे रिसर्च बेस्ड ट्रीटमेंट आहे आणि आपल्याला दिसून आलेलं आहे की हे सुपिरियर आहे. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीपेक्षा ह्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. याच्यामध्ये जर लक्षणांच्याकडे जर आपण गेलो तर आपल्याला लक्षणांमध्ये असं दिसून येतंय, HL आणि NHL मध्ये जवळपास लक्षणे कॉमनच आहेत. ते म्हणजे सगळीकडे लिम्फ नोडला स्वेलिंग येते. कॉमन साईट जे असतात त्यामध्ये मान, ॲक्झिला म्हणजे काखा आणि जांघा, याच्यामध्ये आपल्याला ते स्वेलिंग दिसून येते. वेट लॉस पण दिसून येतो बऱ्याच वेळेला आणि ड्रेंचिंग स्वेट्स म्हणजे खूप अंगाला घाम येणं पेशंटच्या, हे लक्षण त्यामध्ये दिसून येते. आणि जी कॉमन लक्षणं आहेत त्यामध्ये लॉस ऑफ ॲपेटाईट म्हणजे भूक कमी लागणं आणि वजन कमी होणं, ही कॉमन लक्षणं त्या आजारामध्ये NHL आणि HL दोन्हीमध्ये दिसून येतात. आपण ज्यावेळेला आपले उपचार पद्धती सुरू करतो त्यावेळेला या लक्षणांमध्ये पहिल्या महिन्यापासून फरक दिसून येतो. समजा भूक कमी असेल तर भूक वाढेल, वजन कमी होत असेल तर वजन वाढेल आणि मुख्यतः म्हणजे गाठींचा आकार जो आहे तो आपल्याला पहिल्या महिन्यापासून कमी दिसेल. अशा प्रकारचं डेव्हलपमेंट पेशंटमध्ये आपल्या उपचार पद्धती चालू केल्यानंतर पहिल्या महिन्यापासून दिसू शकते. आपण आज NHL बद्दल बोलतोय, तुम्ही म्हणालात तसं की लिम्फ नोड्स जे आहेत त्याच्यावरनं आपण बायोप्सी घेऊन मला वाटतं ह्याचे रिझल्ट्स आहेत ते आपल्याला कळू शकतात की अशा प्रकारचा कॅन्सर आपल्याला झालेला आहे. तुम्ही म्हणालात तसं की अशा प्रकारचा अनुभवही आपल्याकडे आहे आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं आपण त्या रुग्णालाही बरं केलेलं आहे. त्याविषयी मला तुमच्याशी जाणून घ्यायचं आहे किंवा आपण प्रत्यक्ष त्यांचा अनुभव आहे तोही पाहणार आहोत. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 937272800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या भागामध्ये आपण कॅन्सरविषयी बोलतोय आणि स्पेसिफिकली NHL या कॅन्सरच्या प्रकाराविषयी आपण चर्चा करतोय. अशाच प्रकारचा आजार झालेल्या एका रुग्णाकडनं आपण त्यांच्याच तोंडून त्यांचा अनुभव ऐकणार आहोत आणि कशा प्रकारे मॉडर्न होमिओपॅथीचा आधार त्यांनी घेऊन कशा प्रकारे आज ते आयुष्य जगतायत हे सगळं आपण पाहणार आहोत. मी मीनाक्षी रमेश पिंपळे, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. वय वर्ष 43. पायाच्या मांडीला माझ्या गाठ झाली होती. ते डॉक्टर म्हणायचे की
चरबीची फॅट्स आहेत असं. मग फॅट्सची गाठ असल्यामुळे आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. ती 7-8 महिन्यापासून ती गाठ होती, परंतु त्या गाठीचं आम्ही नेहमी इतर ते लोकल डॉक्टर वगैरे कल्याणमध्ये चांगल्या डॉक्टरांना त्याच्याबद्दल विचारणा केली, तर त्यामुळे काय घाबरण्यासारखं नाही, फॅटची गाठ हे होईल बरी. परंतु त्याच्यानंतर 7-8 महिन्यानंतर त्या एक दिवशी अचानक पाय एवढा स्वेलिंग झाला की ते बघून एकदम भयानक वाटत होतं. मग मी ताबडतोब कल्याण येथे प्रायव्हेट दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं आणि त्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या जेवढ्या टेस्ट आहेत सगळ्या टेस्ट केल्या. CT स्कॅन केला, त्याच्यानंतर MRI केलं आणि मग त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सगळं केल्यानंतर नॉन हॉडकिन्स लिम्फोमा म्हणून डिटेक्ट झाला. मग त्यावेळेस थोडी जरा मी खूप घाबरलो आणि त्याच्यानंतर मग एक अँकोलॉजिस्ट प्रायव्हेट अँकोलॉजिस्टकडनं त्यांची ट्रीटमेंट चालू केली. त्यांनी 6 केमो मला सजेस्ट केले. मग 6 केमो आम्ही सुरू केले. मग आम्ही पहिला केमो झाल्यानंतर मला एवढा त्रास झाला की म्हणजे खूप त्रास झाला, बेशुद्ध पडली मी. पहिला केमो केला आम्ही आणि अचानक जे सगळ्या पांढऱ्या पेशी मधले जेवढे ब्लड सेल्स होते ते फार कमी झाले आणि त्यातलं एक सोडियम विषय एक बात म्हणजे सोडियम एवढं कमी झालं की ऐन दिवाळीच्या पहिल्याच दिवशी लक्ष्मीपूजनच्या पहिल्याच दिवशी ती पूर्णपणे अनकॉन्शियस झाली. त्याच्यानंतर असे 6 केमो घेतले आम्ही. केमोमध्ये मला खूप त्रास झाला, जेवण जात नव्हतं, खूप तोंड यायचं आणि भूक लागत नव्हती, झोप लागत नव्हती, सलाईन आऊट झाल्या. त्याच्यात जखमा इतक्या झाल्या की त्याच्यात पस झाला आणि जखमामधून पस झाला. त्याच्यामध्ये एवढं वास यायचा, इतक्या जखमा चिघळल्या. तब्येत त्या याच्यामध्ये तिची खूप वीक झाली आणि ते बघवत नव्हतं. त्याच्यानंतर मग 6 केमो पूर्ण केले. 6 केमोनंतर मी पेट स्कॅन केला. 6 केमोनंतर आम्ही पेट स्कॅन केला. त्याच्यात आम्हाला काही जाणवलं नाही फरक. तिथली सगळी परिस्थिती बघायली. परिस्थिती बघूनच मी अर्धा पूर्ण हे फेल्युअर झालो. ताप असायचा, परत पाय सुजायचा आणि ती भयानक परिस्थितीतून मी माझ्या पूर्ण आशा माझ्या मावळल्या होत्या. खूप विचार केला एवढा म्हणजे त्या टेन्शनमध्ये येऊन मग असंच मी कळवा इथं ठाण्याला ऑफिसला आहे. मग तिथे गेल्यानंतर मला एक तुमच्या मॉडर्न होमिओपॅथीचं एक छोटा बोर्ड दिसतं, मॉडर्न किडनी कॅन्सर क्युअर सेंटर. मी त्या कळवा येथील त्या डॉक्टरांना भेटलो. म्हटलं क्युअर शब्द कसं काय टाकला आहे तुम्ही? म्हटलं क्युअर शब्द टाकणं क्युअर टाकणं म्हणजे तुम्हाला फुल कॉन्फिडन्स पाहिजे की आम्ही पेशंट क्युअर करतो. मग ते क्युअर क्षमतेमुळे तुम्ही इथं किडनीच नाही, तुम्ही डॉक्टर विजयकुमार मानेंना भेटा आणि मग मी डॉक्टरांची इथं अपॉइंटमेंट घेतली. मग आम्ही डॉक्टर विजयकुमार माने यांच्या होमिओपॅथी औषधं चालू केली आणि त्याच्यात मला खूप पहिल्या 8 दिवसातच मला माझ्या हाताला जखमा झालेल्या, त्या जखमेवर खपली आली. त्याच्यामुळे माझा जास्त विश्वास बसला त्या याच्यावर. मॉडर्न होमिओपॅथीमुळे मला खूप माझ्यामध्ये सुधारणा व्हायला लागली. जेवण व्यवस्थित जायला लागलं. मला जेवणाचं नाव काढलं तरी मला राग येत होता, पण ही औषध चालू केल्यानंतर भरपूर मी जेवण वगैरे व्यवस्थित करायला सुरुवात केली. सगळं नॉर्मल व्हायला लागलं असं मला वाटायला लागलं की आता मी बरी होईल असं वाटायला लागलं मला. मॉडर्न होमिओपॅथीची औषधांनी ती पूर्णपणे 6 केमो जो पेट स्कॅन केला तो पूर्ण रिडक्शनमध्ये आला आहे. म्हणजे 60% आम्हाला त्याच्यामध्ये फायदा झाला आहे. ह्या औषधामुळे मला भरपूर फरक जाणवतो. म्हणजे नॉर्मल मी सगळं पूर्वी जे जसं काम करत होती तसं आता परत सगळी घरातली कामं करते. सकाळी मी फिरायला जाते रोज 3-4 किलोमीटर. मॉडर्न होमिओपॅथी या औषधामुळे माझा खूप आत्मविश्वास वाढला, कारण ही औषध घ्यायची पद्धत पण खूप सोपी आहे. 2-2 तासांनी औषध घ्यायला लागतं फक्त आणि कुठेही केव्हाही आपण औषध सरळ साध्या पद्धतीने घेऊ शकतो कुठेही. त्याच्यामुळे माझा आत्मविश्वास वाढला. सर्व रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. तर आत्ताच आपण मीनाक्षी पिंपळे यांचा अनुभव ऐकलेला आहे.
त्यांचा आजार कशा प्रकारे होता, कशा प्रकारे वाढला होता आणि मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती घेतल्यानंतर त्याच्यामध्ये कशा प्रकारे सुधारणा झालेली आहे याचा तपशीलवार आढावा आपण घेणार आहोत त्यांच्याच रिपोर्ट्सच्या माध्यमातून. सन 2014मध्ये मीनाक्षी पिंपळे यांना खोकला, ताप, पाय सुजणे, अशक्तपणा, वजन कमी होणे, अंगाला घाम सुटणे, अंग खाजवणे इत्यादी लक्षणं दिसत होती. 30 सप्टेंबर 2014 रोजी तज्ज्ञांच्या सल्ल्यानं केलेल्या बायोप्सीनुसार त्यांना टी सेल हाय ग्रेड लिम्फोमा हा कॅन्सर झाल्याचं निदान झालं. त्यानंतर वैद्यकीय सल्ल्यानुसार त्यांनी 6 किमोथेरपी घेतल्या, परंतु त्याचा फरक जाणवला नाही. 7 मार्च 2015मध्ये त्यांचं पेट स्कॅन करण्यात आलं. या रिपोर्टनुसार आजार वाढल्याचं दिसून आलं. पुढे 16 मार्च 2015मध्ये टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई येथे केलेल्या बायोप्सीनुसार हायग्रेड नॉन हॉजकिन लिम्फोमा विथ डिफ्यूज आर्किटेक्चर अँड इंटरमिजिएट टू लार्ज सेल सायटोमॉर्फोलॉजी असं निदान झालं. रिपोर्ट्स घेऊन मार्च 2015मध्ये मीनाक्षी पिंपळे यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले आणि 1 महिन्याच्या औषधोपचारानंतर पूर्वी होणारे सर्व त्रास थांबले. 6 महिन्यांच्या उपचारानंतर 14 सप्टेंबर 2015 रोजी पुन्हा पेट स्कॅन केलं असता आजार लक्षणीयरित्या कमी झाल्याचं आणि नियंत्रणात आल्याचं आढळून आलं. पहिल्या रिपोर्टमध्ये आजार वाढल्याचं दिसून येतं, परंतु मॉडर्न होमिओपॅथीच्या अवघ्या 6 महिन्यांच्या उपचारानंतर आजार लक्षणीयरित्या कमी झाल्याचं आढळून आलं. दरम्यानच्या काळात रुग्णाच्या शारीरिक आणि मानसिक स्थितीमध्ये देखील सकारात्मक बदल दिसून आला. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्रांतिकारी उपचारामुळे मीनाक्षी पिंपळे आज सामान्य आणि आनंदी जीवन जगत आहेत. तर या संपूर्ण विषयावरती आपल्याला सरांकडनंही मार्गदर्शन करून घ्यायचं आहे, परंतु इथे वेळ झालेली आहे एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तसं ब्रेकवरती जाण्यापूर्वी आपण जसं बघितलं होतं की जे मीनाक्षी पिंपळे ज्या रुग्ण आहेत आपल्याकडे आल्या होत्या, ठाणे जिल्ह्यातल्या या रुग्ण आहेत, त्यांनी ही संपूर्ण ट्रीटमेंट घेतलेली आहे. त्यांना NHL सारखा भयंकर आजार झाला होता. तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल? कशा प्रकारे ही आव्हानात्मक अशी केस तुमच्याकडे आलेली होती आणि त्यावरती आपण एवढं संशोधन करून आज एवढं छान त्यांना रिझल्ट्स दिलेले आहेत, काय सांगाल? आपण पाहिलं, त्यांचा अनुभव पण ऐकला आणि त्यांचे रिपोर्ट्स पण बघितले. रिपोर्ट्स बघताना आपण हे ध्यानात घ्यायला पाहिजे की आपल्याकडे येण्यापूर्वी त्यांनी त्याच्यासाठी केमोथेरपी घेतलेली होती. त्यांना लार्ज बी सेल लिम्फोमा नावाचा NHL झालेला होता. त्यासाठी त्यांनी केमोथेरपी घेतलेली होती आणि केमोथेरपीला पार्शल रिस्पॉन्स मिळालेला होता, म्हणजे आजार कमी आलेला नव्हता.
हा पेट स्कॅनचा रिपोर्ट सांगतोय. बरोबर. आपल्याकडे आला त्यावेळेला त्यांची जी परिस्थिती होती ती चांगली नव्हती. अंगाला त्यांच्या सूज होती, छातीत आजार असल्यामुळे त्यांना खोकला होता, दम लागत होता, जांघेमध्ये आणि काखीमध्ये गाठी होत्या आणि मानेमध्ये गाठी होत्या. आपले उपचार चालू केल्यानंतर आणि त्या बेड रिडन होत्या त्यावेळेला, म्हणजे पेशंट पहिल्या वेळेला आपल्याकडे आलेला नव्हता. त्यांचे नातेवाईक फक्त रिपोर्ट्स घेऊन आपल्याकडे आलेले होते. आपले उपचार चालू केल्यानंतर साधारणपणे 1.5 महिन्यानंतर त्या उठून फिरायला लागल्या. त्यांना सूज अंगाची कमी आली, खोकला कमी आला, अशा प्रकारे इम्प्रूव्हमेंट दिसायला लागली. बरं, नक्कीच. म्हणजे मला वाटतं जसं आपण म्हटलं जसं की वेदनाही जास्त झालेल्या नाही आहेत आणि औषधाचं प्रमाणही असं खूप न करता आपण त्यांचा आजार जो आहे तो चांगल्या प्रकारे आटोक्यात आणण्यात यशस्वी झालेलं. मला तुम्हाला विचारायचं आहे, आपण NHL बद्दल जेव्हा बोलतोय तेव्हा आपण त्याचे सिम्पटम्स बघितले किंवा त्याची लाईन ऑफ ट्रीटमेंटही आपण पाहतोय, तर अशा वेळेला कुठली जी नेमकी कारणं आहेत ज्याच्यामुळे एवढा मोठा भयंकर जो आजार आहे तो आपल्याला होण्याचे चान्सेस असतात? ह्याच्यामध्ये प्रामुख्याने व्हायरस कारणीभूत आहेत असं समजलं जातं. एक तर इफ्स्टीन बार व्हायरस नावाचा एक व्हायरस आहे आणि दुसरा HIV काही लोकांमध्ये सुद्धा हा आजार म्हणजे एक वन ऑफ दी कॉज हा पण असू शकतो. बरं, HIV हा सुद्धा कारण असू शकतो. तर आपण ही कारणंही ज्या प्रकारे बघितली, कारण किंवा मगासं आपण जर बाईट बघितला किंवा त्यांच्याकडनं आपण ऐकलं त्याच्यामध्ये आपण रिपोर्ट्सही बघितले. तुम्ही जसं म्हणालात तसं की रिपोर्ट्समध्ये सुधारणा होत गेली, याचा अर्थ काही लक्षणांमध्ये सुद्धा सुधारणा होत जाते. तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल? मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे रिपोर्ट तर आपल्याला दिसतातच. बरोबर. लक्षणांमध्ये सुधारणा जी आहे ती पहिल्या 1.5 महिन्यांपासून दिसून आली, की जी लक्षणं होती ती कमी झाली. आणि त्याच्या पूर्वीच्या रिपोर्टमध्ये ज्या ठिकाणी आजार दिसत होता, बऱ्याच ठिकाणी आजार दिसत होता, तो साधारणपणे 6 महिन्यानंतर आपण ज्यावेळेला नवीन पेट स्कॅन काढला, पूर्वीचा पेट स्कॅन आपण कम्पेअर करून बघण्यासाठी नवीन पेट स्कॅन काढला की रिपोर्टमध्ये किती सुधारणा आहे, तर त्यामध्ये आपल्याला असं दिसून आलं की जो पूर्वीचा आजार होता तो बऱ्याच ठिकाणी कमी आलेला आहे. मी सांगितलं त्याप्रमाणे आताच्या पेट स्कॅनमध्ये असं दिसून आलं 6 महिन्याच्या उपचारानंतर की डिक्रीज इन मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी आहे त्या डिसीजमध्ये आणि जो आजार आहे त्याची साईज पण कमी आलेली आहे, म्हणजे ज्या गाठी आहेत गाठीची साईज पण कमी आलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आपल्या ट्रीटमेंट नंतर दिसून येतो. आणि तो दिसून आलेला आहे मीनाक्षी पिंपळे या पेशंटच्या रिपोर्ट्समध्ये पण दिसून आलेला आहे आणि लक्षणांमध्ये पण दिसून आलेला आहे. बरोबर. म्हणजे साधारण असं म्हणता येईल की मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धती त्यांनी घेतल्यानंतर हा जो आजार आहे तो पूर्णपणे त्यांचा आटोक्यात आलेला आहे आणि मला वाटतं 100% हा आजार बरा होण्याच्या दृष्टिकोनातनं आपण पूर्णपणे यशस्वी होण्याच्या अगदी जवळ आलेलो आहोत. नक्कीच. मला वाटतं या सगळ्यावरनं हे लक्षात येतं की कॅन्सरसारखा जो दुर्धर आजार आहे ज्याच्यावरती बऱ्याच वेळेला जी ट्रीटमेंट आहे केमोथेरपीपर्यंत जाऊन थांबते आणि अनेक वेळेला रिकरंट तो आजार जो आहे तो येत असतो, वर तोंड काढत असतो. तर अशा वेळेला एक्झॅक्टली तर अशा वेळेला मॉडर्न होमिओपॅथी आपल्याला नक्कीच उपयोगकारक ठरू शकते असं म्हणायला हरकत नाही. मला वाटतं कॅन्सरविषयी आपल्याला अजूनही भरपूर चर्चा करायची आहे, कारण मी म्हटलं जसं हा न संपणारा विषय आणि जसे अनेक अवयव आहेत तसं अनेक अवयवांमध्ये स्प्रेड होणारा हा डिसीज आहे. त्यामुळे या सगळ्या विषयी मला तुमच्याशी चर्चा करायची आहे, परंतु आज तुम्ही इथे आलात आणि या सगळ्या विषयावरती एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. तर आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये या विषयासह आत्ता इथेच थांबतोय. नमस्कार. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल ID आहे info@modernhomeopathy.co.in. modern homeopathy 8009@gmail.com.